नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मारुती शहाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. इयत्ता 10वी विषय विज्ञान भाग 2 विषयातील पहिला टॉपिक हेरिडिटी अँड इव्होल्युशन याबद्दल आपण माहिती घेत आहोत. यापूर्वीचे व्हिडिओचे भाग आपण नक्की पाहिले असतील आणि आजच्या भागामध्ये आपण नेक्स्ट पॉइंट पाहतोय तो म्हणजे पॅलिओन्टॉलॉजिकल इव्हिडन्सेस. आज जो आपण पॉइंट डिस्कस करणार आहे तो म्हणजे पॅलिओन्टॉलॉजिकल इव्हिडन्सेस. म्हणजे मानवामध्ये फार पूर्वीपासून आपल्या मनामध्ये कुतूहल आहे की ज्या वेळेला या पृथ्वीवरती जीवसृष्टीचा उगम झाला त्यावेळेला आज जे आपण प्रकारचे जीव पाहतो म्हणजे वनस्पती असतील किंवा प्राणी असतील हे जसेचे तसे होते का त्यांच्यामध्ये उत्क्रांती घडत गेली. नेमकी त्यावेळी असणारी उपलब्ध जीवसृष्टी ही कशा प्रकारची होती आणि खरं तर त्यावेळेला काय परिस्थिती होती हे आपण कसं जाणून घेऊ शकतो. तर त्यासाठी एक पुरावा म्हणजे जो आपण विचारात घेऊ शकतो तो म्हणजे पॅलिओन्टॉलॉजिकल इव्हिडन्स. पॅलिओ याचा अर्थ एन्सियंट किंवा पुरातन. मित्रांनो, काय घडतं पहा की निसर्गामध्ये सतत काही ना काही घटना घडत असतात. त्यामध्ये भूकंप असेल किंवा पूर असेल, महापूर असेल, तर बऱ्याच वेळेला काही कारणानं हे जीव गाळामध्ये असे गाडले जातात. मग ते समुद्राच्या तळाशी असतील किंवा इतर ठिकाणी, आणि असे खडकामध्ये किंवा गाळामध्ये गाडले गेलेले जे जीव आहेत त्यांचं रूपांतर हे जीवाश्मामध्ये होतं की ज्याला आपण फॉसिल्स म्हणतो. आणि या फॉसिलची आपल्याला असं म्हणता येईल की पाहणी जर आपण केलं किंवा निरीक्षण केलं तर पूर्वीच्या काळी असणारे सूक्ष्मजीव किंवा मोठे जीव हे कशा स्वरूपाचे होते याचा आपण अभ्यास करू शकतो. आणि या फॉसिलचा शोध घेणं आणि त्या आधारे माहिती मिळवणं ही एक वेगळीच पुराव्यासाठी उपलब्ध अशी शाखा आहे असं म्हणता येईल. सो वी डिस्कस हिअर अबाउट द पॅलिओन्टॉलॉजिकल एव्हिडन्सेस. Actually, we are discussing about the various evidences regarding the evolution process. So we have seen that evolution is continuously going on, and as the living organism that we see on the surface of earth nowadays, as there is a presence of a same kind of organisms are there, or actually which kind of organisms are there at the past time, we can study with the help of fossils. So this study of a fossil, and by the we can say various clues from the fossil, we can predict which kind of living organisms are there, and that is called as a paleontological evidences. On screen you see some diagrams regarding the fossils. So here you see the fossil diagrams in which the ancient remains of the animals are shown here. So in the first part or in the first diagram is you see the fossil records. स्क्रीनवरती जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये जे अॅनिमल्स आहेत की जे काय म्हणतात आपल्याला वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये खडकामध्ये किंवा गाळामध्ये गाडले गेले आणि ज्यावेळेला हे गाळाचं रूपांतर खडकांमध्ये झालं त्यावेळेला त्याचे इम्प्रेशन्स हे त्याच्यामध्ये राहिले गेले. खरं तर त्या प्राण्यांची हाडं किंवा मांस असे पार्ट यामध्ये नाही आहेत. वेगवेगळ्या मिनरल्सनी त्यांची जागा घेतली, परंतु त्याचे इम्प्रेशन्स मात्र ह्यात राहिले गेले की ज्याला आपण फॉसिल्स असं म्हणतो. याप्रमाणे पूर्ण प्राण्यांचं, त्यानंतर त्या प्राण्याच्या तोंडाचा, आणि इथं खालच्या बाजूला तुम्हाला लक्षात येईल, मी थोडेसे स्लाइड इथं बाजूला सरकवतो म्हणजे तुम्हाला दिसेल की इथं एक माशाचा जो फॉसिल आहे हे आपल्याला पाहता येतो. या पद्धतीने फॉसिल्स जर आपण अभ्यास केला तर पूर्वीच्या काळी असणारी जीवसृष्टी कशा प्रकारची होती याचा अंदाज आपण घेऊ शकतो किंवा अभ्यास करू शकतो. A question may arise in your mind that which organism existed millions of years ago. So initially in our book it is asked that which kind of the organisms are there on the surface of earth at the ancient time. This question may arise. So what is the answer for that? We can conclude or we can take a judgment regarding the ancient life with the help of these fossils. So how we can tell this? Now this secret has been hidden in the earth. So the question regarding the ancient life that can be solved with the help of fossil record. And these fossils are present just inside the earth. So we can say these evidences are hidden in the earth. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की हे जे पुरावे जीवसृष्टीच्या प्राचीन काळी असणारे अस्तित्वाचे पुरावे हे पृथ्वीमध्येच किंवा पृथ्वीच्या भूगर्भामध्ये आपल्याला आढळतील. Large number of organisms get buried due to the disasters like flood, earthquake, volcano, etc. See here, initially I have said that due to the natural calamities, different types of the organisms are buried in the soil, or we can say in the mud, and these are converted into the fossil.
and the causes regarding these events, that is the flood or the earthquake or the volcano. Remnants and impressions of such organism remain preserved underground. So these impressions, or we can say the remnant म्हणजे त्यांचे काही अवशेष हे जमिनीमध्ये गाडले जातात आणि ते त्याच इम्प्रेशनच्या स्वरूपामध्ये राहतात. These are called as fossils. So these remnants and the impressions of such organism remain preserved underground, and these impressions, or we can say the records, we call them as a fossils. आपल्याला फॉसिल याचा नेमका अर्थ माहित असणं आवश्यक आहे किंवा ही संकल्पना समजून घ्यायला पाहिजे. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय की फॉसिल्सला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, जीवाश्म. हा शब्द सुद्धा कसा आहे पहा, जीवाश्म. याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक जीव आणि अश्म. जीव जो गाडला गेलेला आहे किंवा तो खडकामध्ये अडकलाय, आणि अश्म म्हणजे खडक, खडकाच्या आतमध्ये अडकलेला जीव, अशा अर्थानं फॉसिल किंवा जीवाश्म. So study of fossil is an important aspect of a study of evolution. So with the help of this fossil study, we can easily give the conclusion, or we can give the different evidences regarding the process of evolution. Carbon consumption of animal and plant stop after the death, and since then only the decaying process of C14 occurs continuously. First thing we have to remember that the body of plant as well as the animal is consisting of two types of the carbon elements, or we can say the carbon compound, that is the C14 and C12. Okay, प्रत्येक सजीवामध्ये कार्बनची दोन अपरूप शरीरात आढळतात, ते म्हणजे C14 आणि C12. या दोन कार्बन मध्ये काही फरक आहेत किंवा दोन्ही मध्ये काही चेंजेस आहेत. तर नेमके काय चेंजेस आहेत त्याच्या आधारे या प्राण्यांचं वय, म्हणजे जे आपल्याला पुरावे सापडतात त्यांचं वय आपण काढू शकतो. एक्झॅक्टली हा कन्सेप्ट समजून घेऊया. कार्बन कन्झम्पशन ऑफ एनिमल अँड प्लांट स्टॉप आफ्टर द डेथ. सिन्स देन only the decaying process of C14 occurs continuously. So body of animal is consisting of C14 and C12. So when the animal get dead, then the consumption, or we can say intake of a C14 is stopped. Okay, so decaying of C14 is continued, but intake is stopped. And naturally, there is a difference in between the proportion of C14 and C12 takes place, and we can take the judgment of a age of these organisms. So in case of the dead bodies of the plants and animals, instead of remaining constant, the ratio between C14 and C12 changes continuously as C12 is non-radioactive. आता मी तुम्हाला सांगितलं की C14 आणि C12 याच्यामध्ये C12 जो कार्बनचं अपरूप आहे हे नॉन रेडिओ आहे, म्हणजे ते तसंच राहणार आहे, परंतु C14चं प्रमाण मात्र कमी होणार आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की जसा कालावधी जास्तीत जास्त जायला लागेल तसे C14चा अमाऊंट हे कमी व्हायला लागेल आणि C12 मात्र ॲज इट इज राहील. आणि त्याच्या रेशोमध्ये जो चेंज होतोय त्या आधारे त्या प्राण्याचं आयुष्य, किंवा आपल्याला प्राण्याचं आयुष्य म्हणण्यापेक्षा फॉसिलायझेशनचा प्रोसेस सुरू झाल्यापासूनचा कालावधी आपण काढू शकतो. The time passed since the death of a plant or the animal can be calculated by measuring the radioactivity of a C14 and the ratio of C14 and C12 present in their body. So just I have said, the time passed from the death of the plant or the animal can be calculated by taking the judgment of the ratio in between the C14 and the C12 carbon element. Okay, so this is carbon dating method. In the exam, the question may be asked like this: write a note on carbon dating, or what is mean by carbon dating. So you have to remember this concept. So what is the method of carbon dating, or what is mean by carbon dating? To calculate the age of a fossil formation with the help of a C14 and C12 element. The ratio of the C14 and C12 is considered, and with the help of that, the age of a fossil form organism can be calculated. It is used in paleontology and anthropology for determining the age of human fossil and manuscripts. पहा, या पॅलिओन्टॉलॉजीचा उपयोग म्हणजे हे जे वय आहे फॉसिलचं हे काढलं जातं या पॅलिओन्टॉलॉजी मध्ये आणि अँथ्रोपॉलॉजी याच्यामध्ये याचा उपयोग केला जातो. म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे फॉसिल एज काढण्यासाठी किंवा जीवाश्मांचा जो कालावधी आहे ते काढण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता ऍक्च्युअली नेमका याचा उपयोग होणारी ब्रांच कुठली आहे तर एज ऑफ ह्युमन फॉसिल अँड मॅन्युस्क्रिप्ट्स. मानव जे आहेत किंवा मानवाचे जे फॉसिल सापडलेले असतील तर यांचं वय काढण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. Once the age of fossil being determined by such technique, it becomes easy to deduce the information about other
अर्स्ट व्हाईल ऑर्गॅनिझम. म्हणजे एकदा का जर आपल्याला या टेक्निकचा वापर करता आला तर जे काही फॉसिल सापडतील तर त्या फॉसिलचा उपयोग करून आपण त्या संबंधित प्राण्याचं वय किंवा वनस्पतीचं वय हे माहीत करून घेऊ शकतो. इट सीम्स दॅट व्हर्टेब्रेट्स हॅव बीन स्लोली ओरिजिनेटेड फ्रॉम इनव्हर्टेब्रेट्स. आता ज्या वेळेला आपण या फॉसिलचा अभ्यास करतो त्याच्यातून काही गोष्टी समोर आल्या. मी आता तुम्हाला सांगितलं की जे फॉसिल्स आहेत ते पृथ्वीमध्ये वेगवेगळ्या लेयर्समध्ये सापडतात. उदाहरणार्थ पृथ्वीच्या वरच्या थरामध्ये सापडणारे, त्याच्या खाली सापडले जाणारे साहजिकच हे थर नंतर तयार होत आहेत. म्हणजे वरचा थर हा लेटेस्ट असेल आणि जो तळातला असेल तो सुरुवातीचा असेल. जर समजा आपण कन्सिडरेशन केलं की तळामध्ये असणारे फॉसिल कोणत्या अॅनिमल्स, प्लांट्स त्याच्यामध्ये आहेत, त्याच्या वरच्या लेअरमध्ये कोणते आहेत, त्याच्या वरच्या लेअरमध्ये कोणते आहेत, तर त्यातून आपल्याला असं लक्षात येत आहे की व्हर्टेब्रेट जे ऑर्गॅनिझम आहेत हे इनव्हर्टेब्रेट्स पासून म्हणजे अपृष्ठवंशीय प्राण्यांपासून पृष्ठवंशीय प्राण्यांची निर्मिती झाली किंवा त्यांची डेव्हलपमेंट झाली हे आपल्याला लक्षात येत आहे. डायग्राम एक खालच्या बाजूला दिलेली आहे, त्या आधारे आपण हे समजून घेऊ शकतो. इथे एक डायग्राम दिलेली आहे, त्याच्या आधारे आपण हे लक्षात घेऊयात. स्ट्रक्चर ऑफ ग्राउंड लेवल अँड फॉसिल. पृथ्वीचा जर आपण थरांचा विचार केला, पृथ्वीमध्ये जे असणारे लेयर्स आहेत त्यांचा जर विचार केला तर त्या लेअरमध्ये आपल्या लक्षात येईल की इथं वरचा जो थर आहे त्याच्यामध्ये असणारे प्राणी, त्याच्या खाली याचा अभ्यास केल्यानंतर डेव्हलपमेंट कशी झाली किंवा इव्होल्युशन कसं झालंय हे आपल्याला लक्षात येईल. स्ट्रक्चर ऑफ ग्राउंड लेवल अँड फॉसिल यामध्ये आपल्याला काही माहिती जी घ्यायची आहे ते या पद्धतीने आहे. पहा, याच्यात वरच्या बाजूला जो आहे तो एक कालखंड आहे ज्याला आपण सिनोझोइक एरा असं म्हणतो. त्यानंतर मेसोझोइक एरा, पेलिओझोइक एरा. आता काही जणांना ह्या टर्म थोड्याशा वेगळ्या वाटण्याची शक्यता आहे. हे शब्द आपण इरा कधी ऐकलेलं नाहीये. नेमकं काय तर पृथ्वीचं आयुष्य हे खूप मोठं आहे, कालखंड मोठा आहे आणि सोयीसाठी खूप मोठ्या कालावधी म्हणजे लाखो वर्षांच्या कालावधीचं असे गट केलेले आहेत आणि त्यानुसार सगळ्यात जो लेटेस्ट पिरियड आहे तो म्हणजे सिनोझोइक एरा, त्याच्या आधीचा म्हणजे मेसोझोइक एरा आणि त्याच्या आधीचा आणखीन पूर्वीचा म्हणजेच पॅलोझोइक एरा. लक्षात येतंय? या पद्धतीने आपण कालखंडाची विभागणी केली आहे आणि या कालखंडानुसार जर आपण प्राण्यांचे फॉसिल्स पाहिले, इथे डायग्राम मध्ये तुमच्या लक्षात येईल पहा, तर सुरुवातीला म्हणजे पॅलेझोइक एरामध्ये आपल्याला जे अॅनिमल्स दिसत आहेत त्यामध्ये स्टारफिश, त्याचबरोबर स्नेल्स, फिशेस हे आपल्याला प्राणी दिसत आहेत म्हणजे इनव्हर्टेब्रेट्स आहेत. बरोबर आहे. त्याच्यानंतर वरचा जर लेअर पाहिला आपण तर यामध्ये रेप्टाइल्स आणि अँफिबिया, पायसेस हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे काय म्हणता येईल, इव्होल्युशन जे आहे ते वरच्या स्टेपमध्ये किंवा नेक्स्ट स्टेपमध्ये जात आहे आपल्याला लक्षात येईल. त्याच्यानंतरचा जो वरचा एरा आहे तो म्हणजे मेसोझोइक एरा, लेटेस्ट, आणि यामध्ये रेप्टाइल्स म्हणजे स्नेक आणि डायनोसोर सारखे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचा वरचा लेअर जर आपण पाहिला सिनोझोइक एरा, त्यामध्ये एव्स म्हणजे बर्ड्स आणि मॅमल्स आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये रॅबिट आणि बर्ड ह्याची डायग्राम दिली आहे. इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. Carbon dating method is based upon the radioactive decay of a naturally occurring C14 and it is developed by the Willard Libbe. आता आपण चर्चा करतोय की कार्बन डेटिंग मेथड काय आहे आणि त्याच्यावरती काम किंवा संशोधन कोणी केलं, तर विलार्ड लिबे यांनी या कार्बन डेटिंग मेथडचा उपयोग केला किंवा हे टेक्निक आपल्याला सांगितलं. ही हॅज बीन अवॉर्डेड विथ अ नोबेल प्राइज इन 1960. याबद्दल त्यांना 1960 मध्ये नोबेल प्राइज देण्यात आलं फॉर धिस इन्व्हेन्शन. The age of the material determined by this method are published in the journal Radiocarbon. त्यांनी जे जर्नलमध्ये पब्लिश केलं होतं थेसिस किंवा लेख लिहिला होता आपल्याला म्हणता येईल, त्यामध्ये रेडिओ कार्बन याच्यावरती माहिती दिली होती. त्यानंतरचे जे एव्हिडन्सेस आहेत ते म्हणजे कनेक्टिंग लिंक्स. कनेक्टिंग लिंक्स म्हणजे काय बघा, जे वेगवेगळे आपण ग्रुप्स पाहतो यामध्ये इनव्हर्टेब्रेट्स किंवा व्हर्टेब्रेट्स सांगतो किंवा रेप्टाइल सांगतो, मॅमल सांगतो, एव्स वगैरे ग्रुप सांगतो. तर त्या पद्धतीने काही प्राणी आपल्याला असे पाहायला मिळतात की जे प्राणी दोन्ही ग्रुपचे म्हणजे बेसिक आणि ऍडव्हान्स ग्रुपचे कॅरेक्टर ऍट ए टाइम दाखवतात. आणि हे दोन कॅरेक्टर किंवा दोन्ही ग्रुपचे कॅरेक्टर असणारे जे ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांनाच आपण काय म्हणतो, कनेक्टिंग लिंक्स म्हणतो. दोन ग्रुपचे कॅरेक्टर ते दाखवतात. डायग्राम ज्या स्क्रीनवरती दिसतात त्या बघा म्हणजे आपल्याला नेमका अंदाज येईल. ऑब्झर्व द फॉलोइंग पिक्चर अँड डिस्कस द कॅरेक्टर्स ऑब्झर्व. काही प्राण्यांचे फोटोग्राफ इथे दिलेले आहेत बघा. यामध्ये पहिला जो प्राणी आहे तो म्हणजे डक बिल प्लॅटिपस, त्यानंतर सेकंड जो आहे तो लंग फिश आणि त्यानंतर जो आहे तो पेरिपॅटस. काय काय आपण प्राणी पाहतोय, डक बिल प्लॅटिपस, त्यानंतर लंग फिश आणि पेरिपॅटस. आता यांचं काय वैशिष्ट्य आहे नेमकं तर त्याविषयी आपण माहिती बघूया.
Some plants and animals show some morphological character by which they can be related to the different groups, and hence they are called as a connecting links. Just I have said that some animals are having the characters of both the groups, that is the basic and advanced group. That means they are indicating that they are in the in-between state of a evolutionary phase from the initial to the latest one. म्हणजे काही प्राण्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतं की त्यांना आधीच्या आणि विकसित अशा दोन्ही वर्गामधील किंवा गटामधील कॅरेक्टर त्यांच्यामध्ये आढळतात, आणि अशा प्राण्यांना किंवा अशा विशिष्ट ऑर्गॅनिझमला आपण कनेक्टिंग लिंक्स असं म्हणतो. त्याचे एक्झाम्पल आता आपण पाहिले. एक्झाम्पल इन पेरिपॅटस कॅरेक्टर्स लाईक सेगमेंटेड बॉडी, थिन क्युटिकल अँड पॅरापोडिया लाईक ऑर्गन्स आर प्रेझेंट. आता आपण जो ऑर्गॅनिझम पाहिला पेरिपॅटस, हे पहा इथे दिसतोय. तर या पेरिपॅटस मध्ये काय कॅरेक्टर आढळत आहेत त्याविषयी बघूयात. इन पेरिपॅटस द कॅरेक्टर्स लाईक सेगमेंटेड बॉडी, ह्याचं जे शरीर आहे हे सेगमेंटचं बनलेलं आहे, म्हणजे त्याच्यावरती वलय किंवा रिंग सारखे स्ट्रक्चर दिसतात. देन थिन क्युटिकल, शरीरावरती असं पातळ एक आवरण किंवा लेअर आहे. अँड पॅरापोडिया लाईक ऑर्गन, आणि छोटे छोटे पाय असल्यासारखे ऑर्गन्स त्याच्या शरीरावरती दिसतात. सिमिलरली दीज अॅनिमल्स शो द ट्रकियल रेस्पिरेशन अँड ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम सिमिलर टू द आर्थ्रोपोड्स. म्हणजे जे हे दोन ग्रुप आहेत ॲनेलिडा आणि आर्थ्रोपोडा, ह्या दोन्ही ग्रुपचे कॅरेक्टर या ऑर्गॅनिझम मध्ये म्हणजे पेरिपॅटस मध्ये दिसतात. आता आपण जे कॅरेक्टर पाहिले कोणते, ट्रकियल रेस्पिरेशन आणि ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम, हे कॅरेक्टर आहेत आर्थ्रोपोडा या ग्रुपचे. तर आधी जे सांगितलेले कॅरेक्टर आहेत म्हणजे सेगमेंटेड बॉडी आणि थिन क्युटिकल, त्यानंतर पॅरापोडिया लाईक ऑर्गॅनिझम, तर हे कॅरेक्टर आहेत ऑर्थोपोडाचे. अशा एकाच ऑर्गॅनिझम मध्ये आपण अॅनिमल क्लासिफिकेशन मध्ये याची माहिती घेतलेली आहे की आर्थ्रोपोडा आणि ॲनेलिडा हे जे ग्रुप आहेत त्याचे विशिष्ट कॅरेक्टर आहेत, पण या दोन्ही ग्रुपचे कॅरेक्टर या प्राण्याच्या शरीरामध्ये आपल्याला दिसतात. म्हणजेच ही कनेक्टिंग लिंक म्हणून हा प्राणी आपल्याला अभ्यास करता येतो. दिस इंडिकेट्स दॅट द पेरिपॅटस हॅज इज कनेक्टिंग लिंक बिटवीन ॲनेलिडा अँड आर्थ्रोपोडा. हा पॉइंट अतिशय महत्वाचा परीक्षेच्या दृष्टीनं व्यवस्थित लक्षात घ्या. पेरिपॅटस हे असं एक्झाम्पल आहे प्राण्याचं की ज्या प्राण्याच्या शरीरामध्ये आर्थ्रोपोडा आणि ॲनेलिडा या दोन्ही ग्रुपचे कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळतात. सिमिलरली डक बिल्ड प्लॅटिपस लेज eggs like the reptiles but shows the relationship with the mammals due to the presence of mammary glands and the hairs. दुसरं एक एक्झाम्पल आपण पाहतोय तो म्हणजे डक बिल्ड प्लॅटिपस. हा जो डक बिल्ड प्लॅटिपस ऑर्गॅनिझम आहे किंवा ॲनिमल आहे याच्यामध्ये काय काय क्षमता आहेत. इट लेज एग्स म्हणजे हा प्राणी अंडी घालतो. लाईक द रेप्टाइल्स, आता अंडी देणं ही जी कॅपॅसिटी आहे किंवा ज्याला आपल्याला म्हणता येईल कॅरेक्टर आहे हे रेप्टाइल्स मध्ये आहे. आणि रेप्टाइलच्या सोबत दुसरे काही कॅरेक्टर दाखवतो तो प्राणी, तो म्हणजे रिलेशनशिप विथ मॅमल्स टू ड्यू टू द प्रेझन्स ऑफ मॅमरी ग्लँड. म्हणजे या ॲनिमलच्या शरीरावरती मॅमरी ग्लँड्स आहेत, दुग्धजन्य ग्रंथी आहेत, दूध स्त्रवणारे ग्रंथी आहेत. म्हणजे एकाच वेळेला रेप्टाइलचे आणि मॅमल्सचे कॅरेक्टर या प्राण्यामध्ये आढळतात. कोणत्या प्राण्याच्या बाबतीत बोलतो आपण, डक बिल्ड प्लॅटिपस. डायग्राम बोर्डवरती दिसते तुम्हाला स्क्रीनवरती, त्याच्या आधारे आपण लक्षात ठेवायचं आहे. Then lungfish performs respiration with lungs irrespective of being fish. लंगफिशचं आणखीन एक एक्झाम्पल आपण इथं पाहतोय. खरं तर फिश म्हणल्यानंतर आपल्याला माहित आहे गिल्सच्या सहाय्यानं, कल्ले जे असतात त्याच्या सहाय्यानं फिश जे आहे ते पाण्यामधील ऑक्सिजन घेतात आणि त्यांचं श्वसन करतात. परंतु या फिशच्या बाबतीत त्याचं नावच आहे लंग फिश. मध्ये डायग्राम मध्ये आपल्याला दिसतं पहा. तर या लंग फिशच्या बाबतीत आपल्याला असं सांगता येईल की या फिश मध्ये लंग्स आहेत, फुफ्फुस आहेत आणि फुफ्फुसानं ते श्वसन करतात. These examples indicate that mammals are evolved from the reptiles and amphibians from the fishes. हे वाक्य पण अतिशय महत्वाचं आहे आपल्या दृष्टीनं. इव्होल्युशन मध्ये जे प्रक्रिया घडली म्हणजे जे नवीन ऑर्गॅनिझम किंवा लेटेस्ट ऑर्गॅनिझम तयार झाले हे वेगवेगळ्या ग्रुपमधून कसे तयार झाले आपण लक्षात घ्यायचंय. सो दिस एक्झाम्पल इंडिकेट दॅट मॅमल्स आर इव्हॉल्व्ड फ्रॉम रेप्टाइल्स. मॅमल्स जे आहेत त्यांची निर्मिती कशापासून झाली, रेप्टाइल्स. अँड अँफिबियन्स फ्रॉम द फिशेस, आणि अँफिबियन जे आहेत ते फिशेस पासून तयार झाले. ऑब्झर्व अँड डिस्कस. त्यानंतर आपण नेक्स्ट पॉइंटकडे जातोय, त्यामध्ये आपल्याला डायग्राम दिलेली आहे. त्या डायग्रामच्या आधारे हे कंटेंट आपण समजून घेणार आहोत. केअरफुली द ऑब्झर्व द स्टेजेस ऑफ एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ सम ॲनिमल शोन इन फिगर. बाजूला इथं डायग्राम दिलेली आहे, यामध्ये एम्ब्रिओलॉजिकल काही इव्हिडन्सेस आहेत. मला वाटतं मी मध्ये असल्यामुळे अडथळा होतोय, थोडंसं मी साईडला घेतो मला स्वतःला की जेणेकरून आपल्याला हे कंटेंट समजून घ्यायला
मदत होईल. स्क्रीनवरती आपल्याला सध्या इथं एम्ब्रिओलॉजिकल काही स्टेजेस दिसत आहेत, ते आपण बघायचे आहेत. नेमकं याच्यामध्ये काय काय दिसतं पहा. सुरुवातीला फिश, त्यानंतर सॅलमेंडर, टॉर्टॉइज, चिकन, देन पिग, काऊ, रॅबिट अँड मॅन. वेगवेगळ्या अॅनिमल्सच्या एम्ब्रिओलॉजिकल डेव्हलपमेंटल स्टेजेस दिलेले आहेत. ह्या कोणत्या अॅनिमलचे आहेत त्याचे नावं इथं खाली तळाशी दिलेली आहेत आणि इथं स्टेजेस आहेत पहा. फर्स्ट स्टेज, त्यानंतर सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की कंपॅरेटिव्ह आपण स्टडी एम्ब्रिओचा करणार आहोत. पहिल्या स्टेजमध्ये जर आपण नीट ऑब्झर्व केलं तर अॅनिमल कोणतं कसं नाही तळाशी नावं दिलेली तिथं लोअर साईडला, तर प्रत्येक अॅनिमलची जी सुरुवातीची एम्ब्रिओनिक स्टेज आहे ही जवळजवळ सारखी आपल्याला दिसते, बरोबर आहे. परंतु जसं एम्ब्रिओ डेव्हलप होत जाईल तसं सेकंड स्टेजमध्ये त्याच्या कॅरेक्टरमध्ये, बॉडी कॅरेक्टरमध्ये बदल झालेले आपल्याला दिसत आहेत. आणि अगदी जी लेट स्टेज आहे डेव्हलपमेंटची, जी अगदी लेट स्टेज आहे त्यामध्ये मात्र हे अॅनिमल पूर्णपणे स्ट्रक्चर जे आहे ते वेगळं झालेलं दिसतंय. त्यामध्ये फिश, त्यानंतर सॅलमेंडर, टॉर्टॉइज, चिकन, पिग, काऊ, रॅबिट अँड मॅन या प्रत्येकाचा कंपॅरेटिव्ह अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की सुरुवातीची जी स्टेज आहे एम्ब्रिओलॉजिकल डेव्हलपमेंटची त्याच्यामध्ये जवळजवळ सर्व प्राणी हे सारखी स्ट्रक्चर दाखवतात. याचा अर्थ असं होतो की सुरुवात जी आहे प्रत्येक प्राण्याचे किंवा अँसेस्टर जे आहेत हे कॉमन असले पाहिजे आणि इव्होल्युशन मध्ये मात्र त्यात बदल झाला आणि त्यापासून वेगवेगळे जे आपण स्पेसिस पाहतो प्राण्यांच्या त्यांची निर्मिती झाली असली पाहिजे. सध्या आपण आता पॉइंट बघूया तो म्हणजे एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेस. Comparative study of embryonic developmental stages of the various vertebrates given in the picture shows that all the embryos show extreme similarities during the initial stages and those similarities decrease gradually. So just we discussed that when we consider the initial stages of the different animals embryos, then they show more similarities. But whenever the growth is continued, or we can say in the later on stages, these embryos show the different characters. म्हणजे अगदी सुरुवातीला एम्ब्रिओची ज्या आपण कंपॅरेटिव्ह स्टडी केला तर त्यामध्ये खूप सारखेपण आपल्याला आढळतो. परंतु जसं जसं त्यांच्यात विकास होत जाईल त्या लेट स्टेजमध्ये म्हणजे विकासाच्या अगदी लेटेस्ट अवस्थेमध्ये त्या प्राण्यांमध्ये हे कॅरेक्टर आपल्याला बदललेले पाहायला मिळतात. Similarities in initial stage indicate the common origin of these animals. आपला मुख्य जो इंटेन्शन आहे या अभ्यासामागचं ते कोणतं आहे की ज्या अर्थी अगदी अर्ली स्टेजमध्ये सर्व एम्ब्रिओ हे सारख्या प्रकारचे दिसतात, याचा अर्थ हे आज जरी प्राणी आपण वेगवेगळ्या स्पेसिसचे किंवा वेगळे आहेत असं म्हणत असलो तरी सुद्धा त्यांचे अँसेस्टर जे आहेत ते कॉमन असले पाहिजे. मला वाटतं आज जे पॉइंट आपण डिस्कस केले हे आपल्याला नक्की समजले असतील. सायन्स वरती इयत्ता 8वी 9वी आणि 10वीचे वेगवेगळे व्हिडिओ त्याचबरोबर गणिताचे सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून मी ज्यावेळेला नवीन व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.